पिछले 2 दिन पूर्व नागपुर जिला परिषद में बजट पारित होने के बाद अगले दिन परिसर में लगे प्रधानमंत्री के बैनर पर काली पोत दिए जाने के बाद भाजपा और आक्रमक हो गए। सोमवार को भारतीय जनता पार्टी की ओर से आंदोलन किया गया। इस वक्त आंदोलनकर्ताओं ने आरोपियों पर उचित कार्रवाई की मांग की है। नागपुर जिला परिषद में लगे योजनाओं के बैनर पर प्रधानमंत्री की तस्वीर पर काली पोतने का कार्य युवक कांग्रेस के कार्यकर्ताओं द्वारा किया गया, जिसके बाद भारतीय जनता पार्टी ने आक्रामक तेवर दिखाए हैं। आशीष देशमुख और सुधाकर कोड़े ने इस मामले में आक्रामक भूमिका लेते हुए दोषियों पर कार्रवाई की मांग की है। संपूर्ण राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, आम जनतेमध्ये याचा तीव्र निषेध होत आहे। विशेष भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्याच्या विरोधामध्ये आज तीव्र निदेशन आंदोलन त्या निमित्ताने करत आहेत। जिल्हा परिषदमध्ये शनिवार शुक्रवारच्या दिवशी अर्थसंकल्पामध्ये भ्रष्टाचारी असलेला ज्याला न्यायालयाने दोषी करार केलं, त्याला 6 वर्षांची शिक्षा दिली, अशा सुनील केदारचे फोटो आम्ही जाळले, आमच्या जिल्हा परिषद सदस्यांनी जाळले। त्याचं रिॲक्शन म्हणून सुनील केदारांनी युथ काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना पाठवून भ्रष्टाचारी सुनील केदारच्या पाठीशी उभे आहे आणि त्या तुलनेमध्ये मोदीजींसारख्या ज्यांनी लाखो करोडो कुटुंबांना गोरगरीब जनतेला BPL-च्या वर आणण्याचं काम केलं, सातत्याने त्यांचा उत्कर्ष होईल, उन्नती होईल, आर्थिक संपन्नता होईल ह्यासाठी मोदी कार्यरत आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये सुनील केदार ज्यांनी हजारो लाखो कुटुंबांना शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्याचं काम केलं जिल्हा बँकेच्या घोटाळ्याच्या माध्यमातून, अशाला सपोर्ट करताय, अशा या काँग्रेसचा निषेध मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही करणार आहे। आंदोलन दरमियान भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता सुधाकर कोड़े ने भी आरोपियों पर कार्यवाही होने तक ठिया आंदोलन करने की चेतावनी दी है। या ठिकाणी थोड्याच वेळात भारतीय जनता पार्टीचे शिवसेना आणि राष्ट्रवादीचे सर्व प्रमुख नेते या ठिकाणी येणार आहे। सर्व आमदार, माजी आमदार, पूर्ण जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते या ठिकाणी येणार आहे आणि हे निषेध आंदोलन आहे। दिवसभर भ्रष्टाचाराचा पाडा आम्ही यांचा वाचणार आहोत। या अर्थसंकल्प आम्ही लहानपणी कविता संग्रह म्हटलं असं, जर पेजवर कविता संग्रह असला तर आतमध्ये कविता असायच्या। आज जिल्हा परिषदच्या अर्थसंकल्पाच्या पहिल्या पानावर जो फोटो आहे त्यावरून असं वाटते का हा भ्रष्टाचाराचा अर्थसंकल्प आहे की काय, आणि या सर्व गोष्टीचं विश्लेषण आज दिवसभर करणार आहे। पोलीस प्रशासनाने आम्हाला विनंती केली आहे की तुम्ही रोडवर बसा, आम्ही आत्मदेव येऊ देणार नाही, आम्ही कायद्याचा सन्मान करणारे आहोत, आमचं राज्य आहे म्हणून हा बेलगामशाही अशी चालणार नाही। याच्या विरोधात निश्चित आम्ही आज दिवसभर यांचे कपडे फाडल्याशिवाय राहणार नाही, यांचे कपडे उतरवल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आम्ही आज दिवसभर या ठिकाणी बसणार आहोत। भारतीय जनता पार्टीचा विजय। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देश के संवैधानिक पद पर बैठे व्यक्ति हैं। आंदोलन और विरोध भी पद की गरिमा को बिना ठेस पहुंचाते हुए करना चाहिए। कैमरा पर्सन राजकुमार मोहट के साथ प्रकाश शुंकलवार की रिपोर्ट।